घ्या घ्या हो. अरे की नवीन आली आज 500ची नोट कसली आली बघितली हे असलेच आलेले ना मोठे मोठे, सगळे असलेच मोठे मोठे. आता पिशवीमध्ये ठेवावं लागतं त्याला, पाकिटमध्ये खिशेमध्ये नाही, आता पिशवीमध्ये टाकावं लागतं. हो बघितली ना आम्ही 500ची बघितली. बघितले ना? हे नाही बघितले हे नोट. हो हे म्हणायला लागले मी बघितलं नाही. हे बघितले ना, ह्यांना माहित आहे नवीन असली आलेली आहे. तुम्ही बघितले बघितले नाही म्हणायला लागले ते. तुम्ही बघितले ना असली नोट? ये 100 की नोट नवी आई है, तुमने देखे क्या? आणि 500ची एवढी एवढी छोटी छोटी आली. 500ची छोटी आली आणि 100ची असली मोठी आली. 200ची ह्याच्यापेक्षा मोठी आली. अशी 2 बोटाचीच आहे, थोडी छोटी आली 2 बोट. हो आहे का चिल्लर आहे का तुम्हाला पण?